अशोक खराचं बिंग कसं फुटलं याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सभागृहात दिली आहे. पाहूया. पीडित महिलेची सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार. अशोक खराचा स्वतःकडे दैवी शक्ती असल्याचा खोटा दावा. मंत्रतंत्र आणि धार्मिक विधीच्या नावाखाली फिर्यादीच्या मनात विश्वास निर्माण केला. तिला ओकर्स प्रॉपर्टीज कॅनडा कॉर्नर ऑफिसमध्ये बोलावून घेतलं. तिच्या धार्मिक विश्वासाचा महिलेला गुंगीकारक पदार्थ आणि पाणी पिण्यास दिलं. तिला समोहित करून आयुष्य बर्बाद करण्याची धमकी दिली. महिलेवर वारंवार बलात्कार केला. महिलेच्या तक्रारीनंतर महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट प्रथा प्रतिबंधक कायद्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. खरातला 17 मार्च 2026 ते 11:59 तात्काळ अटक केली.